नमस्कार. एकंदरीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गोव्यात आज काय काय घडलं आणि कुठल्या बातमीची चर्चा आहे हे कमीत कमी वेळेमध्ये या बुलेटिनमधून तुमच्यासमोर आणण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. आजही आम्ही तुम्हाला अशा काही निवडक महत्त्वाच्या बातम्या दाखवणार आहोत. गोव्यात सध्या इफीचं माहोल आहे आणि सगळं वातावरण इफीमय झालं आहे. 53वा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव कालपासून गोव्यात सुरू झाला आहे. यंदाच्या इफीत देश-विदेशातले 280 चित्रपट दाखवले जाणार आहेत. इफीच्या उद्घाटन सोहळ्यात काल मनोज वाजपेयी, सुनील शेट्टी आणि अजय देवगण यांना सन्मानित करण्यात आलं. तर परेश रावल आणि बाहुबली RR या चित्रपटाचे लेखकसुद्धा विजयेंद्र प्रसाद यांचा विशेष सन्मान करण्यात आला. तर तेलुगू हिंदी मेगास्टार चिरंजीवी यांना इंडियन फिल्म पर्सनॅलिटी ऑफ द इयर हा पुरस्कार घोषित करण्यात आला. 2004 पासून दरवर्षी इफी गोव्यात होतोय आणि यापुढेही तो गोव्यातच होणार अशी ग्वाही देत मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी 2025 पर्यंत गोव्यात कायमस्वरूपी इफी नगरी करण्यात येणार असल्याचं आश्वासन दिलंय. यावर्षीचा 10 लाख रुपयांचा सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार विख्यात स्पॅनिश चित्रपट दिग्दर्शक, लेखक आणि छायाचित्रकार कार्लोस सौरा यांना जाहीर करण्यात आला आहे. इफीच्या उद्घाटन सोहळ्यात कार्लोस सौरा यांची मुलगी ॲना सौरा रेमन हिने हा पुरस्कार स्वीकारला. कार्लोस यांनी यावर्षीच वयाची 90 पार केली आहे, पण आजारपणामुळे ते हा पुरस्कार घ्यायला भारतात येऊ शकले नाहीत. कार्लोस सौरा यांनी आपल्या चित्रपट कारकिर्दीची सुरुवात 1955ला केली. त्यांच्या स्ट्रीट बॉईज या पहिल्या चित्रपटाचा प्रीमियर 1960 साली कानमध्ये झाला. स्पॅनिश सेन्सॉरपासून वाचवण्यासाठी कार्लोस यांनी प्रतिमा आणि रूपकांचा वापर करून चित्रपट बनवायला सुरुवात केली. द हंट, कझिन एंजेलिक, मामा कंपल, ब्लड वेडिंग, कार्मेन, द 7 डे असे जागतिक पातळीवर गाजलेले चित्रपट कार्लोस यांच्या नावावर आहेत. कार्लोस यांच्याकडे 600हून अधिक कॅमेऱ्यांचा संग्रह आहे. इफीचा आज दुसरा दिवस आणि या महोत्सवात आणखीन एक महत्त्वाचं आकर्षण ठरलं आहे ते म्हणजे FTIने आयोजित केलेलं चित्रपट तंत्रज्ञान प्रदर्शन. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग ठाकूर यांनी आज या प्रदर्शनाचं उद्घाटन केलं. या प्रदर्शनात जगप्रसिद्ध कंपन्यांचे अत्याधुनिक कॅमेरे आणि इतर उपकरणंही प्रदर्शित करण्यात आली आहेत. तसंच मेटावर्स सारख्या नवीन तंत्रज्ञानाची माहिती देणारे स्टॉल्सही लावण्यात आलेले आहेत. इफीच्या माध्यमातून जगभरातील कॅमेरामन तसेच तंत्रज्ञांना ही संधी तर आहेच, शिवाय त्यांच्यासोबतच चित्रपट निर्मितीच्या विद्यार्थ्यांनाही अत्याधुनिक तंत्रज्ञान समजून घेणं या प्रदर्शनामुळे शक्य होणार असल्याचं अनुराग ठाकूर यांनी म्हटलं आहे. आणखी काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत, पण त्याआधी पाहूया कुठच्या बातम्या झाल्यात आजच्या हेडलाईन्स. IITसाठी लागणारी अतिरिक्त जमीन सांगेतच उपलब्ध करून देणार, पण काही झालं तरी सांगेतच करणार IIT. सांगेचे आमदार सुभाष फळदेसाई यांची पुन्हा एकदा घोषणा. दुरुस्तीसाठी तब्बल 5 वर्षे बंद असलेली दोनापावला जेटी अखेर 5 डिसेंबरला होणार पर्यटकांसाठी खुली. न्यायालयाच्या निर्देशाचं पालन करून सुरू ठेवणार पर्यटन. पर्रिकरांनी सुरू केलेल्या लाडली लक्ष्मी योजनेत बदल का करतंय सरकार? योजनेचा लाभ घेण्यासाठी मुलींना लग्न करण्याची अट कशासाठी? तृणमूल काँग्रेसचा सरकारला सवाल. नदी प्रदूषणाला फक्त सार्वजनिक बांधकाम खातेच जबाबदार नाही. यापुढे सांडपाणी नियोजन केल्याशिवाय बांधकामांना मिळणार नाही परवानगी. बांधकाम मंत्री निलेश काब्राल यांची माहिती. स्वातंत्र्य सैनिकांच्या मुलांना नोकऱ्या नाही मिळाल्या तर करणार तीव्र आंदोलन. रिव्होल्युशनरी गोवन पक्षाचा इशारा. आणि मायनिंग बंद असतानाही लावण्यात आलेले कर सरकारने कमी करावेत. ट्रक मालकांच्या संघटनेने केली सरकारकडे मागणी. आता आणखी काही बातम्या बघूया थोडक्यात. वास्को शहरात होणाऱ्या बेजबाबदार पार्किंगला आळा घालण्यासाठी पालिकेने पे पार्किंगचा नियम केला आहे. वास्कोत काही ठिकाणी पार्किंगसाठी आता पैसे मोजावे लागणार आहेत. बेशिस्त पार्किंगवरही कारवाई केली जाईल असा इशारा महापौर लिओ रॉड्रिक्स यांनी दिला आहे. वास्कोतली बेवारस वाहनं उचलल्यानंतर जी जागा रिकामी झाली ती रस्त्याची रिकामी झालेली जागा पे पार्किंगसाठी वापरण्यात येणार आहे. त्यासाठी या जागा सध्या चिन्हांकित करण्याचं काम सुरू झालं आहे.
आता बातमी आहे बहुचर्चित सोनसोडो कचरा प्रकल्पाची. सोनसोडो कचरा प्रकल्पातल्या कचरा प्रक्रिया न करताच डम्पिंग केल्याच्या निषेधार्थ शॅडो काउन्सिलच्या सदस्यांनी सोमवारी मूक आंदोलन केलं. जिल्हा न्यायालय आणि शेटे स्टील्स दरम्यानच्या डम्पिंग साईटजवळ हा कचरा टाकण्यात येतोय. सोनसोडोमधल्या कचऱ्यावर प्रक्रिया करण्याबाबत उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशांचं उल्लंघन असल्याचा आरोपही शॅडो काउन्सिलचे सॅव्हिओ कुथिनो यांनी केला आहे. जमिनीवर टार्पोलिन न अंथरताच हा कचरा टाकण्यात येत असल्यामुळे भूजल प्रदूषण होतं असा सॅव्हिओ यांचा दावा असून या विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचं सॅव्हिओ कुथिनो यांनी म्हटलं आहे. यानंतर बातमी बघूया. नॅशनल फिश वर्कर्स फोरमचे सदस्य ऑलेन्सिओ सिमोन्स यांनी गोव्यात प्रस्तावित असलेले 3 एकरेषीय प्रकल्प सरकारने रद्द करावेत अशी मागणी केली आहे. जागतिक मत्स्य व्यवसाय दिनानिमित्त नॅशनल फिश वर्कर्स फोरमच्या वतीनं मुंबईतल्या आझाद मैदानावर अदानी पोर्टमार्फत उभारण्यात येणार असलेल्या वाढवण बंदराच्या निषेधार्थ हा मेळावा घेण्यात आला. या बैठकीत ऑलेन्सिओ यांनी सर्व गोवावासियांनी एकत्र येऊन कोळसा हाताळण्यासाठी गोव्यातल्या बंदरांविरोधात आवाज उठवण्याचं आवाहन केलं आहे. नॅशनल फिश वर्कर्स फोरमने गोवा, कर्नाटक आणि केरळ या सर्व राज्यात बंदरं बांधण्याची योजना पुढे ढकलण्याचीही मागणी केली आहे. एकंदरीतमध्ये आज इतकंच. जाता जाता आठवण करून देतो की गोव्यातल्या ताज्या आणि अचूक माहितीसाठी गोमंतक TV या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसंच दैनिक gomantaktv.com या आमच्या वेबसाईटलाही फॉलो करा. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया. शुभरात्री.